तर नमस्कार मित्रांनो, मी मॅडी इंजळकर आमचा कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत बऱ्याच दिवसानंतर स्वागत असा. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ पडता. पुन्हा एकदा तुमचं कारण सांगायचं येता की कशामुळे उशीर झालो, काय झाला. तर हल्लीच म्हणजे 2 दिवस झाले आपल्या सिद्धार्थनगर टीमने मॅचेस भरवलेले होते लीग पद्धतीत. तर 3 दिवस ते स्पर्धा होते. तर मॅची भरूच्या अगोदर जी काही कामं करूची होती, जा आयोजन करूचा होता, तर सगळं आम्ही पार पाडला, चांगल्या पद्धतीत झाला. तर त्याच्यामुळे 4-5 दिवस 10-1 दिवस अगोदर काम होता, 4-5 दिवस. आणि आता 3 दिवस सलग मॅची जी होती तिकडे आम्ही बिझी होतो, सगळेच पोरगी बिझी होतो. तर मग ह्याच सांगत होता, ह्याच्यामुळे उशीर झालो. 10 दिवस झाले ब्लॉग पडत नाही. आणि कसा ब्लॉग एकदा पडायचं बंद झालो म्हणजे 10-1 दिवस गॅप पडलो की माकांना सुचत नाही की काय टाकायचा, कुठच्या सब्जेक्टवर हा बनवायचा, व्हिडिओ बनवायचा. तर आत्ता उठलं आहे, 4 वाजले आहेत. आणि 4 वाजले तर काल माहिती असतात तुमका किंवा नाही माहिती असतात, पण ज्यांका माहिती असतात त्यांना माहिती असतात. तर काल आपल्या KGF पिक्चरमधला जो हिरो असा यश, त्याचा काल वाढदिवस होतो. तर त्याचा वाढदिवस साजरा केल्याने आमच्या पोराने म्हणजे आमच्या पोराने असं नाही, कर्नाटकचे पोरगे असतात. म्हणजे कर्नाटकची लोक इकडे येऊन राहिली आहेत सिद्धार्थनगरमध्ये, भाड्याने वगैरे राहतात, कामानिमित्त ती इलेली असतात. तर त्यांचे जे पोरगे असतात ते आमचे 10-12 जण असे ओळखीचे होते मित्र. तर त्यांच्यानी त्या यशचं बड्डे केल्याने इकडे येऊन म्हणजे इकडेच राहतात. तर त्यांच्यानी तो वाढदिवस केल्याने साजरा, केक वगैरे आणले नाही. तर त्याच्यात एक मित्र शशी म्हणून, तर त्यांनी फोन केला आणि मुन्ना ये, 2 वेळा फोन केला की मुन्ना ये. तर मी इले बघते तर काय वाटलं वाढदिवस कोणाचा तरी असतो. येऊन बघते तर त्या केकवरती त्याचा फोटो होतो. म्हटलं भारी असतं, मी म्हटलं. तर मग ह्यो मी पहिल्यांदाच बघलं की असं काहीच्या तरी ॲक्टरचा कोणीतरी वाढदिवस साजरा करता आणि ह्यो काहीतरी त्यांच्याच गावाचं तिकडचं असं ते म्हणतात. तर मग ती छोटीशी व्हिडिओ, ब्लॉग असो नाही पण छोटीशी व्हिडिओ असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, नक्की आवडत व्हिडिओ. तर मग चला भेटूया येणाऱ्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय. चला. अर्धा ಹೊಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ ಕೆಡದು यश फॅन्स किती वर्ष लागलं रे का कोणाक माहिती हा? किती वर्ष झाली कोणाक माहिती हा? किती हा? 38 वर्ष झालोय. जरासं टाकायचो हा, फोटो खेळ आम्ही वेना, फोटो या नाही, फोटोग्राफर नाही, तुम्ही युट्यूबर. मग तुझा काय म्हणणार? यशचा बड्डे आहे आज, तू असतं काय तुझ्याकडे पण येतले मी. काय आला सर्वाने बोलला खायचा कोण खायच्या पिक्चरातलो तुझा? KGF मधलो हिरो. भावेश सांगतात KGF मधलो हिरो. बरोबर वाईट बारकोसो टाकायचो ब्लॉग रे. वाईट जरा लोक म्हणतील आहे तसा पहिल्यांदाच झाला कणकुलीत तरी मग वाटतं पहिल्यांदा होता. कोण होता? मोठ्या हिरोचा वाढदिवस हो असो नाही, खायच्या हिरोचा वाढदिवस कणकुलीत पहिल्यांदा होत असतो. कोण करत नाही त्यात सांगतं. तुका काय वाटतं? मला आता संदेशकडे जाऊया. संदेश तुका काय वाटतं? आता संदेश बोलणार आपल्याला माहिती आहे 100%. संदेश माझ्यावर न कोणा घाबरणार न भिणार. बोल विषय काय माहिती आहे? लय मोठा विषय काय, पहिला मला माहिती बड्डे हा नंतर कळला की तो पोस्टरचा फोटो आहे त्या माणसाचा बड्डे आहे. बाबा त्याला बारक्या पोराचा म्हणजे तुका माहित नव्हता ह्यो कॅमेऱ्यात बघूचा नसता. म्हणजे तू याच्या अगोदर कधी बघितलंस काय आतापर्यंत तुझ्या ह्याच्यात? मी तर बघू नाही. ब्रँड
डिमांड आहे हिरो बरोबर. संतो काय गेलो मध्ये भूषण्या भूषण हा तू फक्त रवलं बाकीचे सगळे भेटले. तुका म्हणायचं काय म्हणत नाही, पण तू आताच्या तुझ्या एवढा आतापर्यंतच्या लाईफ मध्ये तू कधी बघलंस काय की बाबा खयच्या तरी मोठ्या स्टार ऍक्टरचा वाढदिवस बाबा झालो आतापर्यंत कधी बघलंस काय तू? हे आपल्या हे पोरांनीच केलं नाही, मागच्या वर्षी पण केलं नव्हतो. होय आणि त्याच्या मागच्या वर्षी पण होतो. होय म्हणजे तुका काय बरं वाटतं म्हणजे फॅन क्लब भरपूर आहे त्याचा. भरपूर होते बघ. अजून तरी आज या दिवशी कमी तरी होत, मागे तर खूप होते. कापताला कोण फोन कापताला कोण सगळे कापणार. सगळं काढून टाकायचं. त्याची भाषा जरा कन्नड हा. आता आम्ही मराठी बोलला जरा आमचे वे ना मराठी फॅन आहेत जास्त. शशी दोन शब्द बोल काहीतरी. आमची भावाची बड्डे बोल अरे बोलू ब्लॉग चालू बिंदास बोल बिंदास बोलायचं. काय वाटतं तुका? माझी हिरोची बड्डे खुशी झाले. केक कापते. किती साल झाला ते का आता? 38 कंप्लीट झाले. 38 चालू आहे म्हणजे 38 संपला. 37 संपला. 38 चालू आहे. कोण येता कोण आता तुमचा कोण येऊच मित्र येऊचे सगळे. बघा आमचा रवी दादा इलो हा. रवी दादा हे वाढदिवस आहे वरती लगेच आमचं रवी आता इलो हा बाजारात ना. माझं झालो 5 तारखेक. नाही वेळा ये लवकर. यश KGF मधलो हिरो माहिती हा. KGF मधलो हिरो माहित नाही KGF पिक्चर मधलो. अरे त्याचा वाढदिवस करतात ये मरे. बस झाला ना जास्त नको. भारी वाटत सगळ्यांका काय नाही. हे जावा बाबा तुम्ही या बाई. भारी वाटत भारी वाटत फोटो काढलं ना. हे येवा ये तुम्ही येवा वरती. काय रे असं की नाव आहे. आता बरी लागली आता द्यायची ती आता द्यायची. शाबास. वाटाकडे लावल्या नाही वेळा. लाव रे लाव बंद लाव रे लाव बंद तुडकी नाही फुडकी का काला संपला एवढ्या भरती.
बताय लवकर काप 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 शाबास हॅपी बर्थडे म्हणा हॅपी बर्थडे म्हणत नाही मी हॅपी हे काय टेप लावले ए पुलिस येलो पुलिस आहे पुलिस धावता लाव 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 ए लाव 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 धरून लाव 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 तर अशा प्रकारे वाढदिवस झालेला आहे वाढदिवस झालेला आहे तुमचं काय म्हणणं आहे भावाभावांचं करण अर्जुन करण करून याच्यातलं मोठं कोण करण येऊ हे राम हे लखन चला टाटा बाय बाय करा